नमस्कार बालमित्रांनो, आपल्याला गाणी म्हणायला खूप आवडतात, पण म्हणण्यासोबत त्या गाण्याला जर संगीत असेल तर ते ऐकायला आणखी खूप छान वाटते. तर वादनासाठी केवळ वाद्यच नव्हे तर आपल्या परिसरात उपलब्ध असणाऱ्या कोणत्याही वस्तूवर आघात केला की त्याच्यातून आवाजाची निर्मिती होते. तर यातूनच काय समजले, आपल्याला वादन देखील गायनासाठी साथ देते. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या खेळू करू शिकू या विषयाच्या वादन या घटकातील आवाजांची ओळख हा उपघटक शिकूया. आज आपण इयत्ता दुसरीच्या खेळू करू शिकू या विषयाच्या वादन या भागातील आवाजांची ओळख हा उपघटक शिकणार आहोत. तर त्यासाठी आपल्याकडे साहित्य आहे, आपल्या परिसरात उपलब्ध होणाऱ्या भुईमुगाच्या शेंगा, त्याच्यानंतर ह्या आहेत गुलमोहराच्या शेंगा, ह्या आहेत बाभळीच्या शेंगा. तसेच आपल्या घरीच उपलब्ध होणारे वाटी, डिश, परा आणि डबा. तर यापासून आवाज निर्मिती कशी करायची ते आपण बघूया. ह्या आहेत गुलमोहराच्या शेंगा. यापासून आवाज निर्मिती करण्यासाठी आपल्याला ह्या दोघी शेंगा आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्या हातात घ्यायच्या आणि त्या वाजवायच्या आहेत. चल एकता तू आवाज निर्मिती करून दाखव. छान, टाळ्या वाजवा इतक्यासाठी सर्वांनी. आता आपल्याकडे आहेत या भुईमुंगाच्या शेंगा, यापासून भावेश आवाज निर्मिती करून दाखव. जोरात आवाज. छान छान, टाळ्या वाजवा सर्वांनी भावेशसाठी. आता डब्यापासून आवाज निर्मिती कोण करेल? आपल्याला डब्यापासून आवाज निर्मिती करण्यासाठी आणखी दुसऱ्या पद्धतीने आपण करू शकतो. त्यामध्ये जर आपण छोटे छोटे दगड टाकले तर आणखी छान आवाज येईल. बघा, आता हे आहे ताट. ताट्यापासून आवाज निर्मिती करायची आहे. वा वा, खूप छान, टाळ्या वाजवा सर्वांनी पिकासाठी. आता वाटी आणि प्लेट आहे आपल्याकडे, यापासून आवाज निर्मिती कोण करते? वा वा, खूप सुंदर. तर आपण आज आपल्या परिसरात उपलब्ध होणाऱ्या साहित्यापासून आवाज निर्मिती कशी करायची आहे ते आपण छान पद्धतीने शिकलेलो आहोत. धन्यवाद.